बघा किती मोठा लागलाय, पळून जाईल नंतर. सुपर साईज आहे, सगळ्यात मोठा भेटलाय. बघा काय साईज आहे, भारी काम. आपले ओढण आहे ना ते आपण असेच ठेवले, कारण ओढण फाडत होते मासे. आणि बघा अजून एक लागलाय, 2 लागले. आणि बघा जबरदस्त जवळ मासे लागले आहेत. समुद्राची भरती खाडीमध्ये सुद्धा लागू होते, आणि खाडीचं पाणी जेव्हा वरती येण्यासाठी सुरुवात होते त्यावेळी मासे पण खाडीमध्ये वरती जातात. आपल्याजवळ 2 वावरी होती, आणि 2 वावरीमध्ये आपण भरपूर मासे पकडले. बघा एक खेकडा पण भेटला मोठा, हाताने चापून पकडला. बघा मित्रांनो, आजचे आपले बोय मासे.